तर नमस्कार बाई लोक, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये। व्हिडिओ एक नंबर आहे, सगळ्यांना आत गोळा झालाय, सगळं मटेरियल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलंय, सगळं PNG देन सगळं एक नंबर आहे, काय विषय नाही। ओके, तर मटेरियल डाउनलोड करून घ्या, सगळं एक नंबर आहे। ओके हां, आणि विषय कसा आहे माहिती आहे, त्याला लागते बेटमार्क ᴄဃᴜᴜ, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलाय, तर जाऊन लगेच म्हणजे डाउनलोड करून घ्या। पासवर्ड नाही लावलो, आधी सांगालो, काय विषय नाही। ओके हां, आणि बाकी मटेरियल डाउनलोड करताना काय प्रॉब्लेम आला तर आपले टेलिग्राम चॅनल आहे, त्याला टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं, तिथे मी सगळं मटेरियल आपलं व्हिडिओला प्रोव्हाइड करत असतो, काय विषय नाही। तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलाय, जाऊन लगेच जॉईन करून घ्या। आणि विषय कसा माहिती आहे काय, तरी पण काय प्रॉब्लेम आला तर मला इंस्टाग्रामला विचारा, पर्सनल एकदम पद्धतशीर तुम्हाला रिप्लाय देतो, काय विषय नाही। तर इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, जाऊन आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो केलं असेल तर फॉलो करून घ्या। बाकी काही विषय नाही, गेले म्हणजे 4-5 म्हणजे आदल्या दिवशी काय व्हिडिओ म्हणजे जरा म्हणजे हे चालू होतच, काही विषय नाही, जरा आजारी असल्यामुळं, तर घ्या समजून, जरा आवाजात व्हिडिओ आलेला नाही 4-5 जरा पद्धतशीर त्या समजून घ्या। ओके, तर बाकी काही विषय नाही, आपण आता रेग्युलर आवाजात व्हिडिओ टाकणार आहे, जरा आज पण आवाज जरा विषाड यायला आहे, पण घ्या समजून, काही विषय नाही, आजारी असल्यामुळे। ओके हां, तर चला मग जरा आपण वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। वो मुझसे शादी करना चाहता है, उसने प्रपोज किया है। और तुमने क्या कहा? हाँ कहा, और क्या। वो मुझसे शादी करना चाहता है, उसने प्रपोज किया है। और तुमने क्या कहा? हाँ कहा, और क्या। तर बाई लोक, विषय कसा माहिती आहे काय, हे अलाइड मोशन ॲप्लिकेशन तुमच्याकडे नसेल, आपण व्हिडिओ करणार आहे ह्याच्यावर नाद गोळा टाईपमध्ये। ओके हां, तर काही विषय नाही, तर एकदम प्रो व्हर्जनचा अलाइट मोशन तुमच्याकडे नसेल तर मी याला आपल्या टेलिग्राम चॅनलवर पिन करून ठेवले, तुम्ही आणि आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला असेल, जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, जायचं लगेच जॉईन करायचं, पिनड मेसेजमध्ये जायचं आणि आपला अलाइट मोशन तिथून डाउनलोड करून घ्यायचं, एकदम प्रो व्हर्जनचं। ओके, त्याला सिम्पली करून घ्यायचं ओपन, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ᴄဃᴜᴜ दिला आहे, बेटमार्क दिले, तर सिम्पली पद्धतीने पहिला बेटमार्कवर टॅप करायचं, त्याला इम्पोर्ट करून घ्यायचा, तर ती इम्पोर्ट केल्यावर तुम्हाला पद्धतशीर त्या काहीच अशा प्रकारे दिसणार आहे। ओके, तर तुम्हाला काही स्टार्टिंगला एवढं PNG त्यांनी लावून दिलं आहे, काय सुद्धा करायचं नाही इथं, काय तुम्हाला सांगतो तेवढं करा, बाकी काही विषय नाही। ओके, तर तुम्हाला सिम्पली यायचं एकदम स्टार्टला इथं प्लसवर टॅप करायचं आहे, इमेज व्हिडिओ व्ह्यूअलमध्ये जायचं आहे, आणि तुम्हाला एवढं मटेरियल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पासवर्ड नाही, आधीच सांगालो, सगळं फ्री आहे। ओके, सगळं डाउनलोड करून घ्या, काही विषय नाही। ओके, तर सिम्पली करायचं काय माहिती आहे काय, अशा प्रकारे व्हिडिओ आहे, सिम्पली प्लसवर टॅप करून हा व्हिडिओ इथं ॲड करून घ्यायचा, व्हिडिओ ॲड केलो की सिम्पली करायचं काय माहिती आहे काय, सिम्पली बघू शकताय इथे यायचा डायरेक्ट पुढं, अशा प्रकारे 9.11 सेकंदापाशी यायचं, कळलं काय, इथं आलो की ऑप्शनचा यूज करून पुढचा ह्याला कट करून टाकायचं, इथं ब्लेंडिंग आणि ऑफिसरी पण जायचं, जे ऑफिसरी अशा प्रकारे थोडीशी कमी करायची, काही विषय नाही, इथं 68 ठेवा, काही विषय नाही, ऑप्शनचा यूज करून बॅग आहे सिम्पली। ओके, बॅग आला की सिम्पली बघू शकता, ह्याच्या इथं साईडला अशा प्रकारे दाबायचं आहे, आपल्या गाण्याच्या वर आणि सगळ्या पिनच्या खाली अशा प्रकारे सिलेक्ट करायचं। ओके, तर एकदम नाद गोळा दिसणार आहे, काही विषय नाही। ओके, तर ह्याच्या पुढे विषय काय करायचं माहिती आहे काय, तर तुम्हाला यायचं 9.11 सेकंदापाशी प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओ व्ह्यूअलमध्ये जायचं आहे, तुम्हाला आपलं मटेरियल ओपन करायचं आहे, मटेरियलमध्ये अशा प्रकारे ब्रेकअपचे काय फोटो दिले, सिम्पली प्लसवर टॅप करून हे फोटो ते ॲड करून घ्या, इमेज आहेत, ह्याला 3 डॉटवर जायचं, फुल स्क्रीनवर सेट करायचं, सिम्पली बघू शकता ह्यावर टॅप करायचं, ह्याला बिटमार्कपासून अशा प्रकारे कट आणायचं आहे। ओके, तर नाद गोळा टाईपमध्ये तुम्ही सगळे फोटो ॲड करून घ्या, मी पण सगळे म्हणजे एक उभारलेलं ते काही विषय नाही, अशा प्रकारे त्याला इथं ओढून घ्यायचं, 3 डॉट फुल स्क्रीन नाद गोळा पॉईंट ट्रान्सफरमध्ये जायचं, सिम्पली खाली ओढून घ्यायचा, बघू शकता अशा प्रकारे। ओके, तर काही विषय नाही, सगळे फोटो तुम्ही बिटमार्कप्रमाणे ॲड करून घ्या, काय प्रॉब्लेम आला तर मला इंस्टाग्रामला विचारा, इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, जाऊन लगेच मेसेज करून घ्या। ओके, नाद नाही, एकदम खतरनाक, 3 नंबर, थोडं मोठं केलं तर चालतंय, काही विषय नाही। ओके, अशा प्रकारे त्याला वर घ्यायचा पद्धतशीरित्या। ओके, तर काही विषय नाही, लागतील तेवढे सगळे फोटो मी इथे ॲड करून घेतो, त्याला 3 डॉटमध्ये जायचं, फुल स्क्रीन काय सांगायची गरज नाही, करून घ्या। ओके हां, तर नाद गोळा टाईपमध्ये मी सगळे फोटो बिटमार्कप्रमाणे ॲड केले, नादच नाही, एकदम म्हणजे क्वालिटी टाईपमध्ये। ओके, तर तुम्ही पण करून घेतले असतीलच, काही विषय नाही। ओके, तर आता तुम्हाला करायचं काय माहिती आहे काय,
सिम्पली याचा 9.11 सेकंदापाशी प्लसवर टॅप करायचं, इमेज व्हिडिओ व्ह्यू ऑलमध्ये जायचं, आपलं मटेरियल ओपन करायचं. हो मटेरियलमध्ये की नाही एक म्हणजे नाद गोळा टाईपमध्ये केलं आहे काय माहिती आहे काय, अहो सांगतो तुम्हाला काय विषय नाही. तर अशा प्रकारे एक ब्लॅक शॅडो PNG सिम्पली प्लसवर टॅप करून ब्लॅक शॅडो PNG ते ॲड करून घ्यायचे. PNG ॲड करताच एकदम लास्टला यायचं, या ऑप्शनचा यूज करून त्या PNGला इथपर्यंत ओढून घ्यायचं, येऊन जाईल काय विषय नाही. ओके सिम्पली आपण जिथून लावली का PNG हो सिम्पली यायचा तिथं काय विषय नाही. प्लसवर टॅप करायचं, इमेज व्हिडिओ व्ह्यू ऑलमध्ये जायचे आणि त्यातच तुम्हाला म्हणजे एक बनवून दिला इमोज PNG कसा झाला आहे कमेंट करून नक्की सांगा. आपणच बनवला आहे नाद गोळा टाईपमध्ये, म्हणजे सगळं आपणच बनवत असतो, तसं काय विषय नाही. प्लसवर टॅप करून याला ॲड करून घ्यायचं, शिकायचं असेल हे असलं कमेंट करून सांगा, बनवायला शिकवतो. तर मोमेंट ट्रान्सफरमध्ये जायचं, 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं, अशा प्रकारे थोडं छोटं करायचं, 1 नंबरच्या ऑप्शनवर यायचं आहे. ह्याला सिम्पली अशा प्रकारे खाली ओढून हे त्याला व्यवस्थित सेट करायचं. ओके हे त्याला व्यवस्थित सेट केलो का सिम्पली बघू शकता ह्या ऑप्शनचा यूज करून बॅग यायचं, एकदम लास्टला यायचं, ह्या ऑप्शनचा यूज करायचा, त्याला इथपर्यंत ओढून घ्यायचं. ओके तर आता इथपर्यंत आलं, तर आता सिम्पली काय करायचं माहिती आहे, सगळं झालं, एकच काम राहिलं. सिम्पली 9.11 सेकंदापाशी यायचे, प्लसवर टॅप करून इमेज व्हिडिओ व्ह्यू ऑलमध्ये जायचे. तुमचा जिथं कुठं लोगो असेल लोगो घ्या, बनवता येत नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, लोगो कसा बनवायचा पहिला जाऊन लोगो बनवायला शिका. ओके लोगो ते ॲड करा तुम्ही कसा पण, काय विषय नाही. तर मी इथं माझा लोगो खाली सेट करणार आहे, का कोपऱ्यात बघू शकताय, तुम्हाला दिसत पण असेल पद्धतशीर द्या. तर अशा प्रकारे इथं मी याला सेट करणार आहे. ओके सिम्पली ऑप्शनचा करून बॅग यायचे. तर आता यायचं एकदम लास्टला काय विषय ऑप्शनचा यूज करून इथपर्यंत यायचा. ओके इथपर्यंत आल्यानंतर आता विषय काय करायचा, जिथून आपण लावले का म्हणजे लोगो तिथपर्यंत यायचं, काय विषय नाही. प्लसवर टॅप करायचं, इमेज व्हिडिओ व्ह्यू ऑलमध्ये जायचं आहे, तुम्हाला आपलं मटेरियल ओपन करायचं आहे. मटेरियलमध्ये तुम्हाला काय नाही पद्धतशीर द्या, काय एकदम म्हणजे अशा प्रकारे व्हिडिओ आहे, काय व्हिडिओ 1 नंबर आहे, नाद गोळा आहे सगळा व्हिडिओ, म्हणजे एकदम म्हणजे खतरनाक दिसते. हां ओव्हरले प्लसवर टॅप करून ओव्हरले ते ॲड करून घ्या. ओव्हरले ते ॲड करताच तुम्हाला ब्लेंडिंग आणि ऑप्सिटीमध्ये जायचं आहे. ओके लाईटनमध्ये जायचं आहे, याला स्क्रीनवर सेट करून सिम्पली या ऑप्शनचा तुम्हाला बॅग यायचं आहे, एकदम लास्टला यायचं, सिम्पली बाणावर टॅप करायचं, शेवटच्या बेटनपाशी आलं की सिम्पली ऑप्शनचा यूज करायचा आहे आणि पुढचा पार्ट अशा प्रकारे कट आणायचा. ओके आता इथून पुढे विषय काय करायचं माहिती आहे का, एकदम नाद टाईपमध्ये. ओके तिथून यायचं बॅग आणि तुमचं जर अलाइट मोशन हँग मारत असेल ह्या स्थितीला तर तुम्हाला सिम्पली बघू शकता 3 लाईन दिसते, त्याच्यावर टॅप करायचे वर, इथं लो क्वालिटी प्रिव्ह्यू याला ऑन करायचं, काही विषय नाही. आणि तर ऑडिओ रिस्पिम्पलिंग काय ते हाय तुम्ही इथं लो करू शकताय, पण माझं काही विषय नाही म्हणून मी इथं हाय करतो आणि क्वालिटी ऑफ व्हायचं करून टाकतो, काही विषय नाही. ओके तुमचं जर हँग मारत असेल तर करू शकताय, काही विषय नाही. ओके हां तर बाकी काही विषय नाही. तर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ओके जो काय आपला शेक इफेक्ट आहे या इमेजवर टॅप करून इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटमध्ये जायचं, इफेक्ट कॉपी करून घ्यायचा, सिम्पली तुम्ही बॅग आणि आपला इथं ओपन करून घ्यायचा बीट मार्क प्रोजेक्ट. ओके तर बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केला काय विषय कसा माहिती आहे का, आपण जिथून इमेज लावले सिम्पली तिथे यायचं, काही विषय नाही. जेवढे काही इमेज आहे ओके सगळ्या इमेजवर टॅप करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटमध्ये जायचं, इफेक्ट अशा प्रकारे इथं पेस्टचं हाणायचं आहे. तर शेवटपर्यंत तुम्ही एक पण इमेज सोडू नका, प्रत्येक इमेजवर टॅप करून इफेक्ट 3 डॉट पेस्ट अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट मारून घ्या. ओके तर काही विषय नाही, मी शेवटपर्यंत सगळ्या इमेजवरती इफेक्ट पेस्ट मारतो, तुम्ही पण मारून घ्या. तर काही विषय नाही, मी सगळ्या इमेजवरती इफेक्ट पेस्ट मारला आहे, काही विषय नाही, बघू शकताय नाद गोळा टाईपमध्ये. ओके तर आता काय करायचं माहिती आहे का, सिम्पली इथून याचा बॅग आल्याच्यानंतर आपला ओपन करून घ्यायचा शेक इफेक्टचा प्रोजेक्ट. आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करतात जो काय आपला संयम नावाचा वर म्हणजे PNG दिसत असेल, काही विषय नाही. सिम्पली त्या PNGवर टॅप करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटमध्ये जायचं, इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे PNGचा. ओके इफेक्ट कॉपी याला इथून सिम्पली यायचं बॅग आणि आपला इथं बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. तर बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केलो का सिम्पली याचा आपण जिथून फोटो लावतो द्यायचं, काही विषय नाही. आपण जो काही इथं PNG लावला होता म्हणजे इमोजवाला PNG. ओके सिम्पली जेव्हा टॅप करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटमध्ये जायचं, इफेक्ट इथं पेस्ट मारायला. ओके इफेक्ट पेस्ट मारला की 1 नंबर दिसणार आहे, ब्लर म्हणजे 1 नंबर ना आज खोडा, काही विषय नाही. व्हिडिओचा डेमो बघितला असेल तुम्हाला आता पण दाखवतो एक्सपोर्ट केल्यानंतर, काही विषय नाही. ओके हां तर आता काहीच करायचं नाही, काही करायचं नाही, सिम्पली एक्सपोर्ट बटन सिम्पली जेव्हा टॅप करायचं, व्हिडिओच्या पुढे एक ऑप्शन आहे सिम्पली जेव्हा टॅप करायचं 720 पिक्सल ठेवायचं, काही विषय नाही. ओके इथं सिम्पली कोड 1 नंबर ठेवायचा, फ्रेम रेट फुल ठेवायची, क्वालिटी फुल ठेवायची, माझं टच दिसत असेल, काही विषय नाही. ओके आणि विषय कसा माहिती आहे, इथं काही जणांच्या मोबाईलला एक्सपोर्ट होताना काय प्रॉब्लेम येते, तुम्हाला जर एक्सपोर्ट होत असेल सिम्पली अलाइट मोशनला अशा प्रकारे ही ग्रहण आहे. ओके सिम्पली परत अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं, काही विषय नाही. अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन केल्या प्रोजेक्टमध्ये जायचं, आपला जो काय बीट मार्क प्रोजेक्ट आहे सिम्पली त्याच्यावर दाबून दाबायचं, पुढे एक्सपोर्ट बटन याच्यावर टॅप करायचं, व्हिडिओच्या पुढे ऑप्शन त्याच्यावर टॅप करायची गरज नाही कारण आपण आताच सेटिंग लावलेली आहे. सिम्पली एक्सपोर्ट बटनावर टॅप करायचं आणि अपलोड एक्सपोर्टिंगला सुरुवात करायची आहे. तर काही विषय नाही, एकदम पद्धतशीर व्हिडिओ एक्सपोर्ट होईल. जी काही हिरवी लाईन आहे ती हिरवी लाईन सिम्पली अशा प्रकारे इथपर्यंतची वाट बघून द्या, पुढचं मी तुम्हाला सांगून टाकतो, काही विषय नाही. तर बघू शकता काय विषय एकदम पद्धतशीर व्हिडिओ झालेला आहे.
आता सिंपल विषय कसा आहे माहिती आहे, सेव्हचं बटन याच्यावर टॅप करायचं। आता हा व्हिडिओ कसा आहे तुम्हाला दाखवतो म्हणलेलं, बघून घ्या, काय विषय नाही। ओके हां, वो मुझसे शादी करना चाहता है, उसने प्रपोज किया है। और तुमने क्या कहा? हाँ कहा, और क्या। एक नंबर व्हिडिओ झालाय, नाद गोळा सगळं, शेक इफेक्ट तीन सगळं एक नंबर आहे। सगळं मटेरियल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फ्री दिलेलं आहे, त्यामुळे सबस्क्राईब करायला आधी विसरू नका। ओके, कारण वेळ लागते हो, सगळं मटेरियल बनवायचं, हेन करायचं ते सगळं, वेळ म्हणजे माझा दिवस सगळा यूट्यूबवर जाते, काही विषय नाही। ओके तर आता एवढा आजारी असून ते पण आवाजात व्हिडिओ बनवला आहे, कारण तुमच्यासाठी फक्त तुमच्या डिमांडवर हो, कारण लई म्हणजे कमेंट आले की आवाजात व्हिडिओ बनवा, आवाजात जरा आजारी असल्यामुळे जरा बरं वाटायला पण आता बनवला, काही विषय नाही। ओके, ते सगळं एक नंबर आहे, सबस्क्राईब मारा। तर भेटू पुढच्या काही खतरा व्हिडिओमध्ये, अशाच त्यामुळे सबस्क्राईब करून द्यावा। तर चला बाय बाय। आता मी गेलो, तुम्हाला साईडला 2 व्हिडिओ दिसतील, कोणता पण बघायचा नाद नाही, सगळं खतरनाक आहे, व्हिडिओ बघून घ्या, काही विषय नाही। ओके तर बाय बाय।